रामराम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोलकाकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो। सध्या आता पाऊस उघडला आहे, 2-3 दिवस झाले बऱ्यापैकी। आणि आता टोमॅटोमध्ये मर रोग लागण्याची शक्यता आहे किंवा काही ठिकाणी मर रोग लागला आहे। मर रोग लागल्यानंतर जर आपण झाड उपटून पाहिलं तर त्याच्या मुळ्या नरम पडतात आणि दाबून जर पाहिलं त्याच्यातून असं पाणी निघतं, तर ते सिम्पटम म्हणायचे मर रोगाचे। त्यामुळे वर झाडाचं पान सुकतं, म्हणजे फांदी सुकती। तर ते जर आपल्याला आता नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला ड्रिंचिंग करणं आवश्यक आहे। म्हणजे झाड कोणत्याही स्टेजमध्ये असू द्या, पण ड्रिंचिंग आवश्यक। तर मी तुम्हाला फटाफट तुम्हाला ड्रिंचिंग सांगतो, त्या जर तुम्ही ड्रिंचिंग केलं तर मर रोगापासून आपण झाडं वाचू शकतो। तर मंडळी, पहिली ड्रिंचिंग घ्या, मेटॅलिक्झिल 35% 500 ग्राम घ्या आणि त्याच्यामध्ये मेन्कोजेब घ्या अर्धा किलो। आपलं मेन्कोजेब ही झाली आपली पहिली ड्रिंचिंग। दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला अँट्रॉकॉल 500 ग्राम घ्यायचं आहे आणि 22 टीन 500 ग्राम घ्यायचं आहे। हे कॉम्बिनेशन बी बेस्ट आहे। तर ही आपली दुसरी ड्रिंचिंग घ्यायची आणि जास्त जर इन्सिडन्स म्हणजे जास्त जर प्रमाण असेल तर 5व्या दिवसावर आपल्याला ड्रिंचिंग करायची आहे। मंडळी, तुमच्या शेतामध्ये जर इन्सिडन्स नसेल आणि मर लागली नसेल तर मग ती लागू नये म्हणून आपल्याला प्रोटेक्टिव्ह ट्रायकोडर्मा प्लस सुडोमोनास प्लस बॅसिलस सबस्टिलिस आणि पोचोनिया याचं कल्चर करा। त्याच्यामध्ये NPK कॉन्सो, मार्केटमध्ये NPK कॉन्सो भेटतो, तर हे एकत्र करून कल्चर करा 200 लिटर पाण्यामध्ये। हे प्रत्येकी 1-1 किलो घ्या। त्याच्यानंतर 500 ग्राम काळा गूळ घ्या, त्याच्यामध्ये 500 ml ताक घ्या, हे एकत्र कालवा। 100 ग्राम आपलं दुकानात भेटतं ते, म्हणजे मेडिकलमध्ये भेटतं ते ग्लुकोज घ्या। याचं एकत्र 3 दिवस कल्चर करा। कालून घेतल्यानंतर झाकून ठेवायचं पॅक पन्नी लावून आणि दर संध्याकाळी एकदा ते कल्चर हलवायचं। 3 दिवस झाल्यानंतर त्याच्यावर फेस येतो, फसफस करतं, ते कल्चर मात्र तुम्ही शेतामध्ये सोडा। प्रोटेक्टिव्ह राहील, मर वगैरे लागणार नाही आणि NPK मुळे आपलं झाडे बहुत चांगलं सुधारतील। त्याच्यामध्ये व्हॅम बी असू द्या, व्हॅम टाकलं तरी चालेल। तर आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी, आणि इतर शेतकऱ्यांनाही पाठवा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।